नमस्कार. आज मी प्राध्यापक MP तथा मधु पाटील सरांच्या आस्वाद समीक्षा मधु मंगेश कर्णिक साहित्य या पुस्तकातील मधु मंगेश कर्णिक काव्यदर्शन या प्रकरणाच्या मी पाडलेल्या 3 भागांपैकी पहिला भाग वाचतो. मधु मंगेश कर्णिक काव्यदर्शन. मधु मंगेश कर्णिक यांच्या काव्यसंग्रहाचे नाव आहे शब्दांनो मागुते या. त्या युगकर्त्या कवीप्रमाणेच तेही आवाहन करीत आहेत, शब्दांनो मागुते या. या शब्दांचे ते यथार्थ वर्णन करतात. शब्द मायावी सदेही, शब्द प्रत्यक्षी निखारी, शब्दांनी विद्ध केले, समृद्ध केले काळजातील गाणे. अशा या शब्दांचा माझ्या अंतरीकी लागला शब्दांचा लळा. प्रेमपूर्वक मी त्यांचा शिंपिला हिरवा मळा. कथा, कादंबरी, नाटक आदी सर्जनशील ललित लेखनात जसा त्यांनी हिरवा मळा शिंपला आहे, तसाच हिरव्या हिरव्यागार गालिचांच्या अवतीभवतीच्या काव्याच्या उद्यानातही ते हिरवेगार मळा शिंपित आहे. त्या काव्याच्या बहरलेल्या उद्यानाच्या मळ्यात ते कोणती फळे फुले फुलवीत आहेत, तेही ते प्रारंभीच सांगत आहे. ही नव्हेच अफवा, ही कवितेची ओळ, ही चिमूट त्याच्या आयुष्याची धूळ. जगलेले सारे आयुष्य त्यातीलही चिमूटभर धूळ आहे. ही निर्भरशील वृत्तीची कविता आहे. नाजूक तरल अनुभवांना आपल्या संवेदनशील आणि कल्पक प्रज्ञेने दिलेले तेवढेच नाजूक तरल शब्दरूप असे या कवितेचे अंतर्बाह्य आत्मरूप आहे. अपेक्षित भाववृत्तीच्या निखळ रसिकतेला ते आमंत्रित करणारे आहे. असा कवी रसिक हृदयसंवाद भोगणारी ही कविता आहे. निर्भरशील भाववृत्तीची प्रामुख्याने 2 प्रकारची स्पंदने या कवितेत आविष्कृत झालेली दिसतात. एक, निसर्गाबरोबरच्या क्रीडेतून झालेला बहिर्लक्षी आणि काही ठिकाणचा अंतर्लक्षी स्पर्शित स्वप्नरम्य भावाविष्कार. 2, आत्मगत अंतर्लक्षी विविधतेचे संवेदन, भावन आणि चिंतन. प्रथम पहिल्या प्रकाराबद्दल बोलूया. निसर्गाच्या विविध प्रकारच्या सौंदर्यमय रूपाबरोबर कवीच्या दृक संवेदनेने आणि कल्पक प्रज्ञेने केलेल्या क्रीडेचा आविष्कार असा सामान्यपणे निर्भरशील निसर्ग कवितेचा रूपबंध असतो. उपमा, उत्प्रेक्षा, रूपक आदी अलंकारांनी अलंकृत अशी ही बंदिश असते. कवी दृक संवेदनेने टिपलेली सरलोक्तीही असते. कधी मानवी भावना आणि निसर्ग सौंदर्य यांच्या प्रतिमांचे चैतन्यमय संघटन असते, तर कधी मानवी घटना आणि निसर्गातील घटना यांचे सुरेख संमिलन असते. कवी निसर्ग सुंदर कोकण प्रांतीचा, ज्याचे दिसते आहे बालपण रिमझिम पावात भिजले आहे, तरुणपण धोधो पाऊस झेलतो आहे आणि प्रौढपण निर्झर पाखरे फणस आंबे या सर्वांचा पंचसंवेदनांनी आस्वाद घेत फिरतो आहे आणि सर्वांबद्दल बोलते आहे. सर्वांना शब्दरूप लावण्य देते आहे. वाटचाल चालताना किती झाडे भेटतात, गाणाऱ्या पाखरांचा भार फांद्यांवर तोलीत कुठं कुठं अस्फुट झरे पाझरणारे. पाखरांसाठी झाडे, झाड्यांसाठी सावल्या, सावल्यात थांबणारी अनवाणी पावले, पावलात घोटळणारे शीतल झरे. अशी दृक संवेदनेने टिपलेली सरलोक्ती किती दिवसांनी झरे मोकळे झाले. धारेत पाखरून आले, मेघात चांदणे हसले, असे रूपक अलंकारातून अलंकृत होणारे. घन आले घन आले, रानातील मोरांचे तनमन ओले झाले. घन आले, कौलावर धारांचे गोफ विणू आले. घन आले, रोमांचित वेलींचे
मन उघडे झाले. घन आले घन आले, घन सदृश हृदयाला जखम करून गेले. असे आवर्तनाच्या लयकारीतून घनघनत येणारे मोर, कौल, वेली यांचा चेतन गुणोक्तीत अलंकृत करणारे आणि अंतर्लक्षी भावस्पंदन जखम करून जाणारे. मनात मोगरीचा ताटवा, तनुवर रोमांचातून बहरतो, तेव्हा डोहात चांदणे पसरते, पावसातले ओले उखाणे. अंगाला घट्ट बिलगतात भिजलेले वस्त्र होऊन, तन मनाचा प्रमत्त मोर नाचू लागतो, उघड्या चंद्रकिरणात लाज फेडून, अनंत उत्सव होऊन. चलत प्रतिमांतून व्यक्त होणारा हा शृंगार प्रेरित निसर्ग रसिकांच्या अंतर्लक्षी भावमयतेला रोमांचित करीत त्याच्या मनीच्या डोहात चांदणे पसरवते आणि पावसाचे ओले ओले काय ते भिजलेले वस्त्र होऊन अंगाला बिलगताच त्या मोराचा नाचण्यासाठी अनंग होणारच आणि सहसर्जक आस्वादकाचाही. ऋतू आला मृग नक्षत्राचा, ऋतू आला उत्कट प्रीतीचा, ऋतू आला सावळ मेघांचा, ऋतू घट्ट मिठीतला दोघांचा. हा मृग नक्षत्रातील बरसत येणारा ऋतू तर आवर्तनाच्या लयकारीची बरसात करीत केवळ शृंगार प्रेरकच नव्हे, तर अंतर्लक्षी उत्कट अंतरंगातील घट्ट मिठीच्या शृंगाराचा खेळ खेळवणारा. मानवी घटना आणि निसर्गातील घटना यांचे संमिलनही या निसर्ग कवितेत पाहण्यासारखे. मोर उतरले रानात, तळदार उन्हाच्या पानात, कशपाच सोडूनी पाण्यात, ही पोर गुंतली न्हाण्यात. मोर उतरले रानात, किरणात केशरी गाण्यात. तळदार उन्हाच्या पानात रानात उतरलेले मोर आणि कचपाश सोडून पाण्यात न्हाण्यात गुंतलेली ही पोर यांच्यावरचे रूपकात्मक संमिलन केवढे मनोहरी. निसर्गाशी संमिलित झालेली आणखी एक अशीच पोर. मृगदाटला घनात, केस उदवग पोरी, तुझ्या हिन्याच्या देहाला लाख आरसे बिलोरी. नभझा कोळले आता, मृग उंबऱ्यात आला, पोरी पदर सावरग, कुणी घाली लग घाला. इथे हा पहिला भाग थांबवतो. धन्यवाद.